नमस्कार मित्रांनो, फक्त मार्केट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। जर तुम्ही ह्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी स्टॉक मार्केटबद्दल दररोज न्यूज अपडेट सर्व माहिती ह्या चॅनलवरती मराठीमध्ये आणत असतो। अजून बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल। जर तुम्हाला हे व्हिडिओ जर पाहिला नसेल तर पाहून घ्या। जर तुम्हाला सोन्यामध्ये नाही इन्व्हेस्ट करायचं, पण जे सोन्या रिलेटेड बिझनेस करते तसल्या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्ट करायचं असलं तर हे दोन स्टॉक्स आहेत, फंडामेंटल स्ट्रॉंग शेअर्स आहेत। हे दोन भाग बनवले तर दोन्ही भाग बघा। तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण क्वार्टर वनचे रिझल्ट येणार आहे। तुम्हाला माहीतच असेल, ह्या महिन्यापासून क्वार्टर वनचे रिझल्टला सुरुवात झालेली आहे। अजून एक दिग्गज स्टॉक्स आहे, त्याच्याच कंपनी बिझनेसमध्ये लीडर कंपनी आहे। त्याचं मार्केट कॅपनुसार दुसरा नंबर कंपनी आहे। तुम्ही जर रेग्युलर स्टॉक मार्केटमध्ये जर काम करत असाल तर तुम्हाला ओळखलंच असेल मी कोणत्या स्टॉकबद्दल माहिती तुम्हाला देत आहे। कारण उद्या क्वार्टर वनचे हे जे रिझल्ट येणार आहेत तर ते रिझल्ट कसे येणार त्याच्याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे। तर तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या कंपनीचे रिझल्ट कसं काय येणार, हे कंपनी अतिशय चांगली आहे, फंडामेंटली स्ट्रॉंग्स आहे। जरी समजा स्टॉक्समध्ये रिझल्ट खराब आले तरी तुम्ही शेअर्स चुकून पण विकू नका, कारण खूप मोठी कंपनी आहे। मार्केट कॅपनुसार हे दुसरा नंबरला कंपनी येते। किती दुसरा, अजून त्याच्याच सेक्टरमध्ये पहिल्या क्रमांकावर हे कंपनी येते। तर ह्या व्हिडिओमध्ये आपण अजून तुम्हाला हे पण शिकवणार की तुम्हाला रिझल्ट कंपनीचे कसं ते बघायचं। तर तुम्हाला प्रॅक्टिकल मी शिकवतो की आपल्याला रिझल्ट जर बघायचे असले क्वार्टर वनचे कोणत्याही कंपनीचे तर तुम्ही कशा बघू शकता ते तुम्हाला दाखवतो। चला, तर आता आपण सर्च इंजिन करूया। सर्चमध्ये टाकायचं आहे तुम्हाला BSE रिझल्ट कॅल्क्युलेटर। जर तुम्ही टाकलं तर इथं तुम्ही बघू शकता, इथं पहिलाच आलेलं आहे BSE कॅल्क्युलेटर। ह्याला क्लिक करायचं आहे। पहिलंच लिंक येत आहे। पहिल्या लिंकला क्लिक केल्यानंतर तर बघू शकता तुम्ही इथं लोड होत आहे। तर इथं आलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथं डे ठेवायचं। जर तुमच्याकडे स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही जर कंपनी होल्ड करत असाल तर तुम्ही इथं त्या कंपनीचं इथं नाव टाकून पण सर्च करू शकता। इथं नाव सर्च करायचं, सबमिट करायचं। तुम्हाला मी दाखवतो। इथं मी नाव टाकलेलं आहे आणि इथं कंपनीचं नाव पण येतं बघा, TCS। तर इथं मी सबमिट करतो तर बघा तुम्ही इथं तर लगेच खाली इथं कसं आलेलं आहे बघू शकता तुम्ही इथं TCS किती 8 जुलैला। हा मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण कोणत्याही कंपनीचे रिझल्ट कधी आहे ते पाहू शकतो। तर तुम्हाला समजलं असेल असं मी आशा करतो। तर आता आपण मेन मुद्द्यावर येऊया। तर तुम्ही इथं बघू शकता भरपूर कंपनीचे आज रिझल्ट होते। तर उद्या 8 तारीख आहे। तर तुम्ही बघू शकता इथं TCS, हा मित्रांनो मी ह्या कंपनीच्या विषयीच बोलत होतो। TCS जे मार्केट कॅपनुसार दुसरा क्रमांक आहे, अजून IT सेक्टरमध्ये नंबर 1 कंपनी आहे। ह्या शेअरविषयीच मी तुम्हाला इतके वेळ बोलत होतो। तर तुम्ही तर डेट बघू शकता 8 जुलै, म्हणजे उद्याच ह्या कंपनीचे रिझल्ट येणार आहेत। किती क्वार्टर वनचे उद्या कंपनीचे रिझल्ट आहेत। 2-3 कंपनीचे नंबर्स आहेत, पण आपल्याला TCSचे महत्त्वाचे आहेत, कारण IT सेक्टरमधले नंबर 1 कंपनी मी सांगितल्यासारखंच तुम्हाला माहीतच आहे। तर उद्या बघूया हे जे नंबर्स कसे येतात। आपल्याला पहिलाच हिंट भेटलेला आहे, कारण SSRचे नंबर्स हे अतिशय चांगले आलेले आहेत। तर आता आपण शेअर्सवरती आलेलो आहेत। तर बघू शकता TCS बघू शकता आज नॉर्मलीच जास्त अप्स अँड डाऊन्स आहेत। रिझल्टच्या आधी असंच परफॉर्मन्स करतं। जर मॅक्झिमम चार्ट पॅटर्न बघितलं तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वरतीच अप ट्रेंडमध्ये आहे।
फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. किती वेळा मी सांगितलेलं आहे, किती वेळा आता सांगितलं. जरी समजा मित्रांनो, जरी ह्याचे उद्या रिझल्ट चांगले आले नाही, खराब आले, काही खराब आले, तरी तुम्ही होल्ड करा. हे असे कंपनी आहे की 2-3-4 वेळा जरी नंबर खराब आले तरी हे कंपनीत आपण होल्ड करू शकतो. कारण एकदा, दोनदा, तीनदा जर नंबर जर खराब होत असेल तर असं नाही की कंपनी ते खराब झाले. हां, जर लगातार 4-5 वेळा, 7-8 वेळा लगातार जर कंपनीचे रिझल्ट जर खराब येत असेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यावरती डाऊट घेऊ शकता. पण त्याचं डिटेल्स ॲनालिसिस करायला पाहिजे की कशामुळं खराब रिझल्ट जे येतात, काय आहे कारण. हे सर्व आपण माहिती घेऊनच त्या स्टॉकमधून बाहेर पडायला पाहिजे. जर तुम्हाला उदाहरण द्यायचं असलं तर तुम्ही क्रिकेट बघत असेल, क्रिकेटमध्ये बघू शकता तुम्ही विराट कोहली झालं, महेंद्रसिंग धोनी झालं, तर ते लगातार 100 रन काढतात का? नाही. कधी 0वर आऊट होतात, कधी 50वर आऊट होतात, कधी 20वर आऊट होतात. पण ते कंटिन्यू इंडियासाठी मॅच खेळत असतात का? त्यांना डायरेक्ट बाहेर काढून टाकतात का मॅचमधून? हां, तुम्ही आता 0वर आऊट झालात, तुम्हाला बाहेर काढलं झालं, तर तसं नाही आहे. तर आपण ह्याच्यावरून आपल्याला कारण एकदा दोनदा ते आऊट होऊ शकतात, पण सारखं होत नाहीत. कारण त्यांचं लगातार रेकॉर्ड असं आहे की ते चांगलंच खेळतात, त्याच्यामुळे त्यांना टीममधून बाहेर काढलं जात नाही. तर शेअर मार्केटमध्ये पण कंपनीचं तसंच असतात. त्यांचं कंपनीचं हिस्ट्री, बॅकग्राऊंड सगळं बघावं लागतं. तर सांगायचं तात्पर्य इतकंच की हे कंपनी लगातार चांगलं परफॉर्मन्स म्हणजे देत आहे. तर आता कंपनीच्या आपण क्वार्टरली रिझल्टवरती आलेलो आहेत. तर बघू शकतो तुम्ही ह्याच्या आधी पण कंपनीचं सेल्स बघू शकता, क्वार्टरली आहे, वाढतच आहे. बघा शकता तुम्ही परफॉर्मन्स चांगलंच देत आहे. नेट प्रॉफिटला आलेलं आपण नेट प्रॉफिटमध्ये बघू शकता तुम्ही इथं कशा प्रकारे प्रॉफिट वाढत आहे कंपनीचं. बघा शकता तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला इथं समजेल की. तर तुम्ही इथं बघू शकता तुम्ही ह्याच्या आधी पण, तर बघू शकता ह्याच्या आधी पण नेट प्रॉफिट थोडंसं डाऊन झालं होतं. बघू शकता तुम्ही पहिला 8, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 8, त्याच्यानंतर बघू शकता इथं आता सध्या लेटेस्ट 9. तर आज चांगल्या कंपनीची निशाणी असे असते की ते प्रॉफिट हे थोडे वेळ का होईना पण ते वरतीच वाढत जाणार त्यांचं प्रॉफिट. ह्याच्यामुळं मोठमोठे लोक या कंपनीमधून कधीच एक्झिट होत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे शॉर्ट टाईममध्ये होऊ शकतं, पण जर लॉंग टाईममध्ये बघितलं तर या कंपनी वरती जाणार आहेत. कसं माणसाच्या इच्छा असतात, जर तुमचं जर विराट कोहलीचं इच्छा असतं की आपली इच्छा असते की विराट कोहलीने 100 मारावं, पण कसं तर आपल्या इच्छा असते की विराट कोहलीनं सेंचुरी करावं, 100 रन काढावं, पण तो 80 किंवा 70 आउट होतो. तर हे चांगलेच आहेत, पण आपली इच्छा असते की 100 व्हावं, त्याची सेंचुरी व्हावं, ते होत नाही आहे. तर ह्याचं मतलब असं झालं की विराट कोहली खराब खेळतो, तर नाही आहे ना. तर तसंच ह्याचं पण इच्छा जास्त असतात आपलं स्टॉक मार्केट. ह्याचे नंबर ह्यावेळेस जास्त येतील, सेल्स ग्रोथ वाढेल, रेव्हेन्यू वाढेल, प्रॉफिट वाढेल, पण थोडंसं मागं पुढं होत असतं, ते टेम्पररीसाठी असतं. तर आपण आता क्वार्टरली बघितलं, आता इयरली बघूया. इयरली म्हणजे वर्षात वर्ष 2020 ते 21 असं. तर बघू शकतो तुम्ही 26 करोड, त्याच्यानंतर 25 करोड. बघा मध्ये पण 26 करोड 25 करोड आलं होतं, पण त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही त्याच्यानंतर 31 करोड. कंपनीनं रिव्हर्स बॅक घेतला, हे महत्त्वाचं आहे. रिव्हर्स बॅक घेणं असं हे खूप महत्त्वाचं आहे. जर लगातार असं जर डाऊन जात असेल तर ते महत्त्वाचं नाही आहे. तर बघू शकतो मी प्रॉफिट पण कसं ॲटोमॅटिकली वाढत गेलं, कारण चांगल्या कंपनी ॲटोमॅटिकली थोडं लेट का होईना त्याचं प्रॉफिट वाढतंच. तर आता आपण शेअर होल्डिंग, तर तुम्ही बघू शकता 2018 पासून ते आत्तापर्यंत लेटेस्ट 72% म्हणजे लगातार कंपनीचे मॅक्झिमम शेअर्स हे प्रमोटरकडेच आहेत. म्हणजे ते स्वतःच्या कंपनीमध्येच सर्व शेअर त्यांच्याकडे ठेवण्याची ते इच्छा ठेवतात. FISकडे बघू शकता तुम्ही 15% होल्ड करतात, 15.5%. DS बघू शकता तुम्ही 7 ते 8%. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटना थोडंच आहेत. पब्लिक बघू शकता तुम्ही
फक्त 4.5%. किती टक्के कमी आहे. पब्लिक ह्या शेअर्समध्ये जास्त निवेश करत नाही, कारण ह्याचं प्राईस जास्त आहे, हे आहे, स्लोली चालतं. त्याच्यामुळं जर ह्याचं प्राईस ₹3 ₹30 असलं तर हे तर 70% 80% शेअर होल्डिंग पॅटर्न आलं असतं. तर तुम्ही बघू शकता 2018मध्ये किती होतं, 71.92 होतं. ते आता बघू शकता तुम्ही लेटेस्ट 72.19. म्हणजे प्रमोटरनंच थोडंसं आपले शेअर्स वाढवलेलं आहे टक्केवारी, कारण त्यांना माहीत आहे, जास्त करून प्रमोटरला आपल्या कंपनीमध्ये काय चाललेलं आहे माहीत असतं, तर त्यांना जास्त फायदा होणार आहे. जितकं कंपनीचं प्रॉफिट वाढणार आहे तेवढंच प्रॉफिट प्रमोटरला होणार आहे. त्याच्यामुळे ते जास्त मॅक्झिमम शेअर्स सर्व त्यांच्याकडेच आहेत आणि मॅक्झिमम प्रॉफिट पण त्यांनाच होणार आहे. तर तुम्ही बघू शकता 1 महिन्यामध्ये 2%, 6 महिन्यामध्ये 4%, जानेवारीपासून 11%, 1 वर्षात बघूया 47%. 1 वर्षात किती 47 काय कमी नाही झाले मित्रांनो. 5 वर्षामध्ये बघा शकता 5 वर्षामध्ये 170% रिटर्न्स. अजून बघू शकता इथं तुम्ही एका बॉक्समध्येच काम करत होतं, म्हणजे एका पॅटर्नमध्येच होतं. कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष हे एकाच तेवढंच प्राईजवरती ते वरती खाली होत होतं. त्याच्यामुळे तुम्ही जितकं होईल तितकं लाँग टाईममध्ये होल्ड करायला शिका, कारण लाँग टाईममध्ये जास्त फायदा होतो. तुम्ही बघू शकता इथं प्रत्येक कंपनीमध्ये उतार चढाव असं 1 वर्ष किंवा 6 महिने येतातच, की कंपनी एका बॉक्समध्ये एका चार्टमध्येच एका प्राईजमध्येच काम करतं. तुम्ही निदान जर 5-10 वर्ष जर कंपनीत जर होल्ड करत असेल तर ते 1-2 वर्ष जे कंपनी एका साईडवेज पॅटर्नमध्ये किंवा एका प्राईजमध्ये चाललेलं असते, ते सगळं रिटर्न्स तुम्हाला एका झटक्यात कमवून देते. त्याच्यामुळं मोठमोठे लोक हे 4-5 वर्ष जितकं होईल तितकं जास्त होल्ड करतात. तर बघू शकता तुम्ही चार्ट पॅटर्नमध्ये काय थोडंसं पण डाऊट वाटतं का तुम्हाला? थोडंसं पण चार्ट पॅटर्नमध्ये डाऊट घेण्यासारखं नाही आहे. अतिशय सुंदर चार्ट पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही. तर बघूया आज डिलेवरी किती उचलले. 52% डिलेवरी उचललेलं बघू शकता रिझल्टच्या आधी. त्याच्यानंतर कंपनीच परवाच बायबॅकसुद्धा झालेलं कंपनीमध्ये. तर बघू शकता तुम्ही इथं 26 नोव्हेंबरला कंपनीनं बायबॅकसुद्धा आणलं होतं ₹3000 वरती. आणि कंपनी कमीत कमी वर्षातून 3-4 वेळा तर डिव्हिडंड देते. तुम्हाला मी परवा डाटा दाखवलेलं पण होतं, बघू शकतो तुम्ही 1, 2, 3 अजून खाली पण आहेत. जर ओव्हरऑल बघितलं तर कमीत कमी 4 ते 5 वेळा कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. डिव्हिडंडसुद्धा कंपनी भरपूर देते. तर बघू शकतो तुम्ही 2021मध्येच 2 वेळा डिव्हिडंड दिलेलं आहे. एक ₹6 अजून ₹15, म्हणजे आतापर्यंत ₹21 डिव्हिडंडसुद्धा दिलेलं आहे कंपनी. तर डिव्हिडंड देण्यासाठी पण कंपनी खूप भारी आहे. बायबॅकसुद्धा 2-3 वेळा झालेला आहे कंपनीमध्ये. अजून बघितलं तर तुम्ही बघू शकता इथं रिझल्ट पण आहे. अजून डिव्हिडंड देण्याची पण शक्यता ह्यावेळेस पण. ह्यावेळेस बघूया किती डिव्हिडंड भेटतं. हे बोर्ड मीटिंगमध्ये आपल्याला डिव्हिडंड भेटणार आहे का नाही, अजून ते किती रुपयाचं भेटतं हे पण बघूया आपण. किती रुपयाचं डिव्हिडंड भेटणार आहे, डिव्हिडंड पण भेटण्याची शक्यता आहे. अजून रिझल्ट पण कसं येतात हे पण बघूया आपण. उद्या तुम्ही ह्या कंपनीवरती लक्ष ठेवायला पाहिजे. अजून मित्रांनो, ह्या कंपनीवरतीच तुम्ही फक्त लक्ष ठेवायला नाही पाहिजे, तुम्ही पूर्ण IT सेक्टरमध्ये लक्ष ठेवायला पाहिजे. वॉचलिस्टला ॲड करायला पाहिजे सर्व IT स्टॉकचं, कारण ह्याचे जर नंबर चांगले आले तर सर्व कंपनी वरती जाणार आहेत. अजून जर नंबर्स जर चांगले आले नाहीत तर खाली येणार आहेत सर्व कंपनीज. तुम्ही बघू शकता उद्या तुम्ही सर्व कंपनीवरती IT सेक्टरवरती ITची इतक्या कंपनी आहे सगळ्यावरती तुम्ही नजर ठेवायचं आहे, कारण ह्याच्यावरती कळतं की जर नंबर चांगले आले तर सर्व कंपनीचे रिझल्ट हे चांगले येण्यासारखे आहेत नंबर. अजून जर ह्या कंपनीचे रिझल्ट किंवा नंबर चांगले आले नाहीत तर सर्व कंपनीचे पण रिझल्ट थोडंसं नॉर्मली येण्याची शक्यता आहे. आणि ह्या कंपनीमध्ये जर रिझल्ट चांगले आले सर्व कंपनी अप ट्रेंडला लागतील, म्हणजे जंप घेतील थोडेसं. अजून जर रिझल्ट चांगले नाही आले की सर्व स्टॉक्स IT जितके आहेत तितके थोडंसं नॉर्मली प्रॉफिट बुकिंग होते, पण ते शॉर्ट टाईममध्ये होते. किती शॉर्ट टाईममध्ये झालेलं असते, कारण हे लीडर कंपनी आहे IT सेक्टरमध्ये.
IT सेक्टरमध्ये TCS लीडर कंपनी आहे. तर चला मित्रांनो, हे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.